अखेर ज्याची आतुरता होती त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपा शिवसेना महायुतीची घोषणा झाली खरी, पण त्यानंतर भाजपात राजीनामा सत्र सुरू झालंय. अर्थात या राजीनामा सत्रानंतर बंडोबांचं बंड चर्चेअंती थंड होणार की पुन्हा सिंधुदुर्गची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणार, हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. खासदार नारायण राणे यांनी नगरपालिका निवडणुकांनंतर पुन्हा एकदा समर्थकांसाठी सक्रिय होत जिल्ह्यातील राजकारणाची सूत्र हाती घेतली. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत दादा म्हणतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण ही भूमिका कार्यकर्त्यांमधून समोर आली. त्यामुळेच भाजपा आणि शिंदेची शिवसेना महायुतीनं यावेळी जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर करून निवडणूक तयारीला वेग दिलाय. जिल्हा परिषदेसाठी भाजपा 31 आणि शिवसेना 19 जागा लढणार आहे, तर पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी भाजपा 65 आणि शिवसेना 37 जागा लढणार आहे, असा फॉर्म्युला घोषित झालाय. हा फॉर्म्युला घोषित असतानाच नेमकी महायुतीची विधानसभा निहाय ताकद किती आणि अर्थातच बंडोबांची ताकद किती, हा प्रश्न आता उपस्थित होणार आहे. आणि नेमक्या राजकारणातल्या त्याच विषयावर कोकणशाहीचं हे महामंत्र आहे. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या बॉलिवूडमध्ये स्वागत करतो. सुरुवातीला समजून घेऊया की महायुतीच्या पत्रकार परिषदेत नेमकं झालं काय. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेना भाजपा युतीचा जागा वाटप फॉर्म्युला खासदार नारायण राणे यांनी जाहीर केला. जिल्हा परिषदेच्या जागांपैकी भाजपा 31 आणि शिवसेना 19 जागा लढणार आहे, तर पंचायत समितीच्या 100 जागांपैकी भाजपा 63 आणि शिवसेना 37 जागा लढणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गटालाही काही जागा दिल्या जाणार आहेत. त्याबाबत लवकरच निर्णय होईल. तसंच जिल्हा परिषद अध्यक्ष पदाचाही फॉर्म्युला निश्चित झालाय. या 3 वर्ष भाजपा आणि 2 वर्ष शिवसेना असं अध्यक्ष पदाचं सूत्र राहणार, अशी घोषणा खासदार नारायण राणे यांनी पत्रकार परिषदेत केली. आता यातला पुढचा टप्पा समजून घ्या. आज निकालात पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रभावात भाजपाची आणि आमदार निलेश राणे यांच्या नेतृत्वात शिवसेनेची ताकद वाढते. जी चूक नगरपालिकेला झाली ती चूक टाळताना दादानी नेमकी कोणाची ताकद कुठं समन्यायी आहे याचं केलेलं अचूक वाटप ही गोष्ट म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद मागची 25 वर्ष सलग राणेंकडे काय याचं उत्तर देणारी आहे. होय, पुढे जाताना ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे की दादा सांगतील त्याच पक्षाचा झेंडा जिल्हा परिषदेवर का फडकतो आणि त्यासाठी जिल्हा का एकवटतो. महायुतीच्या जागा वाटपात समान न्याय आणि समान संधी हे सूत्र महायुतीला बळ देणार आहे. सुरुवात करूया दीपक केसरकर आमदार असलेल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघापासून. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात जिल्हा परिषदेसाठी शिवसेनेला झुकतं माप दे 17 जागा, तर भाजपाची ताकद पाहता तब्बल 11 जागा महायुती लढणार. सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला या 3 तालुक्यात दोन्ही पक्षांना भविष्यात वाढीव राजकारणासाठी हे जागा वाटप नक्कीच महत्वाचं ठरणार आहे. आणि पंचायत समितीच्या राजकारणाचा विचार करताना शिवसेना 17 जागांवर आणि भाजपला 6 जागा मिळाल्या. भाजपाकडे जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, महेश सारंग, भाजपाचे युवा नेते विशाल परब अशा नेत्यांची भरगच्च टीम आहे. तर शिवसेनेत दीपक केसरकर यांच्या सोबतीला आमदार निलेश राणे यांच्या जोडीची ताकद इथं महायुतीला विजयी ताकद देईल, असं चित्र या जागा वाटपात निर्माण झालंय. 10 वर्ष उभाटाच्या ताब्यात असलेला कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ खेचून आणत आमदार निलेश राणे यांनी शिवसेनेसह मतदारसंघाला नवी संजीवनी दिली. या परिस्थितीत कुडाळ विधानसभा मतदारसंघातील जागा वाटप हे महायुतीसाठी विनिंग फॅक्टर ठरणार आहे. या मतदारसंघात शिवसेना 15 जागांवर तर भाजपा 4 जिल्हा परिषदेच्या जागा लढवणार आहे. तर पंचायत समितीच्या रिंगणात शिवसेनेला 15 आणि भाजपाला जवळजवळ तेवढ्याच म्हणजे 11 जागा देण्यात आल्या.
या मतदारसंघात नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेनं स्वतःच अस्तित्व सिद्ध केलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत महायुतीला जागा वाटपानंतर हे विजयाकडे घेऊन जाणार असलं तरी या मतदारसंघात भाजपातील इच्छुक घटक बंडखोरी करण्याच्या किंवा तटस्थ भूमिकेत राहण्याच्या तयारीत आहे. असं जरी असलं तरी ग्रामीण भागावर जास्त पकड असलेल्या आमदार निलेश राणेंच्या शिवसेनेला हे शिवधनुष्य पेलणं अवघड जाणार नाहीये. यानंतर राजकीय दृष्ट्या सर्वात प्रबळ आणि खऱ्या अर्थानं भाजपाचा बालेकिल्ला असणाऱ्या कणकवली विधानसभा मतदारसंघात महायुतीनं समन्यायी जागा वाटपाची भूमिका घेतली. अर्थात पालकमंत्री नितेश राणे यांनी तिन्ही तालुक्यात भाजपासाठी घेतलेली संघटनात्मक बांधणीमुळे सबकुछ भाजपा असं चित्र आहे. या मतदारसंघात भाजपाला जिल्हा परिषदेसाठी 16 जागा आणि पंचायत समितीसाठी 31 जागा देण्यात आल्या. मागील 3 टर्मचा विचार करता भाजपानं स्थानिक स्वराज्य संस्थेत मिळवलेल्या यशाचा या जागा वाटपातला विचार हा फार महत्वाचा आहे. अगदी स्पष्टपणे निलेश राणे यांच्या नेतृत्वात खऱ्या अर्थानं नव्यानं सुरुवात करत असलेल्या शिवसेनेसाठी देवगड कणकवली वैभववाडी विधानसभा मतदारसंघ आज पक्ष बांधणीसाठी महत्वाचा आहे. त्याचा विचार करता जिल्हा परिषदेसाठी 2 जागा आणि पंचायत समितीसाठी 5 जागांचा धोरणात्मक विचार हा महायुती म्हणून शिवसेनेला देखील नक्कीच बळ देणार आहे. या सर्व जागा वाटपातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची एक हाती सत्ता महायुतीच्या ताब्यात ठेवण्याची ही रणनीती आहे. अर्थात या धोरणात्मक निर्णयानंतर 2 प्रतिक्रिया फार महत्वाच्या आहेत. आमदार निलेश राणे आणि खासदार नारायण राणे हे बोट ठेवतील त्याच आमच्या विजयी जागा आणि तेच आमचं धोरण असं स्पष्ट करताना शिवसेना महायुतीचा भाग या फॉर्म्युल्यावर समाधानी असून ती खासदार नारायण राणे यांना अपेक्षित असणारा विजय साकारण्यास सज्ज झाली आहे. आता दुसरी प्रतिक्रिया ती म्हणजे महायुती जाहीर झाल्यावर अनेक ठिकाणी बंडखोरांचा राजीनामा अस्त्र देऊन सुरू झालेलं दबावाचं राजकारण. अनेक ठिकाणी सामूहिक राजीनाम्याच्या बातम्या समोर येत आहेत. अर्थात यातील अनेक गोष्टी या पेल्यातील वादळ ठरतील आणि महायुती एकसंघ राहील. आणि जर हे असं नाही झालं तर मात्र बंडखोरांनी विरोधाच्या भूमिकेसाठी आज महायुतीला केलेला विरोध हा राजकीय दृष्ट्या फार प्रभावहीन ठरणार नाही. या बंडोबांची बंडखोरी भाजपा पक्षालाच किंबहुना महायुतीला त्रासदायक ठरल्यास याला सर्वस्वी जबाबदार हे बंडोबा ठरते. कारण परत एकदा जी जिल्हा परिषद मागची 25 वर्ष आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी नारायण राणे यांनी दिलेला उमेदवार हे जर सिंधुदुर्गातील जनता विजयी कौल मानत असेल तर त्या बंडखोरीला निवडणुकीपर्यंत थारा मिळणार नाही हे वास्तव आहे. निवडणुका लढण्याचा अधिकार प्रत्येकाला असला तरी बंडखोरीच्या कारणांचा विचार करता तिन्ही विधानसभेत महायुतीची असलेली कागदावरची आणि जमिनीवरची गणितही पक्की आहेत आणि त्या गणितात मुळात उभाटा महाविकास आघाडी यांनाच मतदारांनी गृहीत न धरल्यामुळे उपाळून आलेली बंडखोरी ही महायुतीचा चेहराच नारायण राणे असल्यामुळे ती निष्प्रभ ठरेल हे आज तरी स्पष्ट आहे. महायुतीच्या जागा वाटपामुळे 7 फेब्रुवारी ही आता औपचारिकता उरली. अर्थात या ठाम विधानामागे विधानसभा निहाय महायुतीतील पक्षांची ताकद हे जसं समीकरण आहे तसंच काही दिवसांपूर्वी नारायण राणे यांच्यासाठी एकवटलेला मतदार हा फॅक्टर प्रचंड मोठं कारण ठरणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बंडखोरी विरोधकांसाठी फायदेशीर ठरणार नाही. याचं कारण स्पष्ट आहे. सिंधुदुर्गातील जागा वाटपाचा फॉर्म्युला हा महायुतीची संरक्षक कवच आहे. बंडखोरी झाली तरी ती अंतर्गत जखम ठरेल पण घातक ठरणार नाही. कारण विरोधकांकडे त्या बंडखोरीचं सोनं करण्याची ताकद नाही. बंडखोरीचे सूर असतील नाराजी दिसेल पण ती विरोधकांसाठी संधी ठरणार नाही. कारण विरोधकांकडे त्या नाराजीचं राजकीय सोनं करण्याची ताकदच नाही. बंडखोरी कायम राहिल्यास काही मतांची फूट होऊ शकते पण ती सत्ता बदलण्यासाठी पुरेशी ठरणार नाही. मतं फुटू शकतात पण सत्ता फुटत नाही हेच या निवडणुकीचं वास्तव आहे.
आणि म्हणूनच राजकारण जर दादांच्या भोवती फिरणार असेल तर निकालही शेवटच्या क्षणी दादाच फिरवणार, अशी कार्यकर्त्यांची भावना आहे, ज्यात कुठली शंका नाही. तुर्तास आजच्या बॉलिवूडमध्ये इथं स्वल्प विराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.